अरे तुझ्यामुळे त्या सुपारीवाल्यांका मी फुकटचे मारतो होतो माहिती हा. तुका काय माहिती दिसावते कसले डेंजर ते माका वाटलं मारू गेले त्यांका. बघित गैरसमज करून ठेवलं. या कोण रे भारी आहे रे कोणता. अरे माझ्या शाळेतली मैत्रीण ती प्राजू. अरे तेव्हा तर माझा एकदम खास होता. अरे मरे होय काय मेल्या पोरा दिसली काय नुसती लाळच गळत राहती या. माहिती आहे माका ती एका दिवशी धुतल्या तांदळावर असं कितकी लपडी आल्या ना माका माहिती होत माका शिकयतलो. हा सगळा टाइमपास होता रे. हा माझा पहिला प्रेम होता. शाळेत असताना ना आयुष्यातला माझा पहिला प्रेम होता था. पण कधी विचारू गावाक नाही रे. डेअरिंगच जाय नाही माझी विचारू. हे बघ लाईफ में डेअरिंग करणे का रे. काय माहिती डायलॉग मारलो ना. अरे तू विचारून टाक येत कसलो बोलाक बरा वाटत रे. करताना फाटता मारतात. फेसबुक वर हा मग होय मगाशी फोटो बघलोय तो. फेसबुक वरलो तो फोटो बघलोय ती तो. डायरेक्ट सांगून टाक ना माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणणार आय लव्ह यू. तसा नाही रे. माका असा काहीतरी करूचा ना जेणेकरून त्या माझ्या फिदा जावाया. कर ना तसा काहीतरी. अरे पण तसा करूक तर व्हाया नको. काय असता. अरे त्या मुंबईक असता रे आणि मी हय गावा. येताला कधी काय बाबा सांगाक नाही माका ती. ती होता बघता पोरग्या ते मग फोटो दाखवत येता. नाही रे येता नाही येता. बघ तरी नीट कुठले डोळे ते दिवसात चांगला दिसता बघ. होय मरे. ताई बॅग घे ना खूप जड आहे. सामान लय जड दिसता ना. प्लीज जरा हेल्प कराल काय. येते येते येते. कशाला अनोळखी माणसाला त्रास द्यायचा आम्ही आहे ना. मग घे ना बॅग. बघलंय किती भाव खाता. स्वभाव काय अजून बदलाक नाही. चल चल आपल्याला जायचंय. ए म्हण्या ते पिशवी विसरले जरा जरा देऊन ये. कोण ही पोरगी आता गेली. हो आता गेली. तिथे तिथे ओळखीच्या ओळखता मा. होय होय. हा दे दे. अरे पण थांब मरे. अरे पिशी मी नेऊन देते मरे. हो, मी देतोय नेऊन. मी देते तू काय का मी देतोय मरे. देते मी देते. पिशवी घेतलीस ती. अरे ती तिथेच राहिली. आजकाल तुझं लक्ष कुठे असतं. ताई तुझी पिशी. थँक्यू. बस उशीर होता आपल्याला. बघलंय मा तुझ्या अंगडा बोलला. माझ्या अंगडा बोलाक पण नाही का. बोलताला रे तुझ्यावर बघून हसलाला. काय सांगतो. खरा माहिती आहे पैसा किस्सा गेला था.
मारता मग अशी पण मारल्या नाही आता पण मारल्या माई झ्या तुका बॉलिंग टाकूक जमना नाही हा काय बघून चालवता येत नाही का तुला काय तू मध्ये लावली तू ठोकायची गरज काय होती तुला गाडी काढायची तुमच्या आता मी का काढू गाडी तू काढ, तुझी तुमची गाडी सांगता काढ येईल. तू तुझी गाडी गाडी काढ काढायची सोडून का तुमच्या. मी गाडी इथे ठेवेल ठेव तुला काय प्रॉब्लेम आहे तुला पण आमचा तू तू दे ना कोण तुला ह्याला मधीच समजत गाडी नाही करून ह्याला लागतो समजत नाही तुमका मधीत गाडी करून लागतो कोण साईड म्हणजे? तिकडे आम्हाला द्यायचं आणि ह्या सेल्फी काढा माझी मर्जी मला कुठेही काढायची मर्जी असेल. काय मर्जी अगो मी इथे काढेन तुला गाडी काय काढ. प्रॉब्लेम गाडी आहे काढायची त्याचा- तुका सांगतो मला मगाचपासून त्याला काय सांगतो तुला दम नाही काय तुला दम नाही का भाजलेला मोठा आला मुली बघितल्या की नसलेच आहे मुली बघितल्या की नुसते मागे मागे लागतात अरे चल निघ सरळ निघ अरे चल चल घरी. पटकन जाऊया आणि घरात जाऊया आवश्यक सांगून येऊ नाही असो चुक चुक ए थोडं जाऊ नका जास्ती या पाणी अरे काय नाही रे चालतं कोण तो बाईक झोरतीने मका ढकलल्यात बरं झालं तू आलास म्हणून त्याचा जीव तरी वाचला आधी होताच तसाच आहे अजून पण काय आपली मैत्री तू विसरलास मी नाही विसरलो तूच विसरली आल्यापासून एकदा चांगली पण नाही बोलली तू माझ्यासोबत मी काही बोलायची तरी तू तेवढाही बोलायचंच नाही माझ्याशी मला वाटलं तूच विसरली मुंबईला गेलीस ना तिकडे तुझे भरपूर फ्रेंड असतील नवीन फ्रेंड भेटले पण तुझ्यासारखा कायम पाठीशी असणारा मित्र मला अजून नाही सापडला मुंबईमध्ये तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस आणि कायम माझा बेस्ट फ्रेंड राहशील बस ना आता किती रडवशील तू उद्या काय करतोयस काय नाही घरीच आहे मी आपण बीचवर जाऊया ठीक आहे हे बघ काय करतं कोणाचा काय तर यांचा काय चाललं
हे अंक्या मेला सकाळपासून असं आहे काय तू झाला काय तो झाला काय का प्राजक्ता तुका सकाळपासून स्वतः त्याचं नाव घेऊ नको माझ्या समोर. नाव घेऊ नको. अरे 2 दिवस बरं फिरा होते त्याच्यावर. आता काय झाला? अरे काल त्या अक्षय बरोबर गुलू बोलताना बघलं. अरे पण त्याचं काहीतरी काम असतं ना. मागा हे का नाही सांगत त्यांनी. आता बाबा मला माहित नाही पण सकाळपासून तुका स्वतः आता तो बघ अक्षय लो त्या काय विचार कायचा त्याला गैरसमज झालो तुझ्या मनात. विचारताय काय ते थांबे. काय रे काय झाला? काल त्या प्राजक्ता म्हणा काय बोलावतो. अरे माय झाया काल बाबांच्या पेपर दुख गेलो. हा बघलं तुका वाटतं नको होता काहीतरी. हे काय वाटलं? अरे सांगता गुलू बोला होते म्हणा. झाला असा काय आता. अरे असं काय ट्रेनने मुंबईत गेला आता. माझा प्रेम होता रे. प्रपोज करूचाच राहुला माझा. राहुल आता हो. गेला मेला मुंबईत. आता रडाई सर. हा आमचा जर कॅज्युअल मालवणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यांचा असाच चलतला. तुम्ही ती बाजू घंटा असा ना ती वाजा तुमका नोटिफिकेशन गावतला.